नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरसे स्वागत आहे तुमचे आपला शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील आजची म्हणजे 5 मार्च 2021 रोजीचे आजचे ताजे कांदा बाजार भाव। तर मित्रांनो, बघूया आज नाशिक जिल्ह्यात कांदे बाजार किती रुपयापर्यंत निघाले, आवक किती आली होती, हे देखील माहिती जाणून घेऊया। तर मित्रांनो, नाशिक येथे आज बाजारभावात खूप मोठी घसरण झाली आपल्याला पाहावयास मिळत आहे। बघूया किती रुपयापर्यंत कांदे बाजारभाव निघाले, सविस्तर माहिती जाणून घेऊया। तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि त्यासमोरची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, दररोजचे नवनवीन ताजे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी। तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथे आज लाल कांद्यासाठी कमीत कमी 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला। जास्तीत जास्त 1931 रुपयेपर्यंत निघाला, तर सरासरी बाजारभाव हा 1750 रुपयेपर्यंत म्हणजे 17 ते 17.5 रुपये किलोपर्यंत सरासरी आज लाल कांद्यासाठी बाजारभाव निघाला आहे। तर पांढऱ्या कांद्यासाठी कमीत कमी 500 पर्यंत बाजारभाव निघाला, जास्तीत जास्त 1042 रुपयेपर्यंत निघाला, तर सरासरी बाजारभाव हा 900 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी इतिहास म्हणजे 9 रुपये किलोपर्यंत सरासरी इतिहास बाजारभाव पांढऱ्या कांद्यासाठी निघाला आहे। मित्रांनो, बाजार समिती कळवण येथे आज गावठी नवीन कांदा सुपर क्वालिटीचा 2300 ते 2455 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला विक्री झाला। सरासरी 2150 ते 2250 रुपयेपर्यंत बाजारभाव प्रति क्विंटलसाठी इथे निघाले आपल्याला पाहावयास मिळत आहे। खाद बाजारभाव 500 ते 900 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी निघाले, तर लाल कांद्यासाठी कमीत कमी 1300 रुपयेपर्यंत म्हणजे 13 रुपये किलोपर्यंत लाल कांद्यासाठी कमीत कमी बाजारभाव निघाले आपल्या इथे आज पाहावयास मिळत आहे। जास्तीत जास्त 2230 रुपयेपर्यंत म्हणजे 22 ते 22.5 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त लाल कांद्यासाठी बाजारभाव इतिहास निघाला आहे। तर सरासरी मित्रांनो बाजारभाव 2000 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला लाल कांद्यासाठी इतिहास निघाले आपल्याला दिसत आहे। मित्रांनो इथे लाल कांद्यासाठी 34 ट्रॅक्टर तसेच 24 जीपची आवक आली होती। तर मित्रांनो, बाजार समिती पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा, तर देवळा इतिहास बघू शकता तुम्ही, लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला, जास्तीत जास्त 2450 रुपयेपर्यंत निघाला, तर सरासरी बाजारभाव इथे 1925 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी निघाले आपल्याला पाहावयास मिळत आहे। तर नवीन उन्हाळ कांद्यासाठी कमीत कमी 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला, जास्तीत जास्त 2205 रुपयेपर्यंत म्हणजे 22 रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त आज नवीन उन्हाळ कांद्यासाठी इतिहास बाजारभाव निघाले आपल्याला दिसत आहे मित्रांनो। तर सरासरी बाजारभाव मित्रांनो 1825 रुपयेपर्यंत म्हणजे 18 ते 18.5 रुपये किलोपर्यंत इतिहास सरासरी उन्हाळ कांद्यासाठी नवीन कांद्याला बाजारभाव किलोसाठी निघाले आपल्याला दिसत आहे। मित्रांनो, बाजार समिती दिंडोरवाणी इतिहास बघू शकता तुम्ही, लाल कांद्यासाठी कमीत कमी 1500 पर्यंत बाजारभाव निघाला, जास्तीत जास्त 22 रुपयेपर्यंत निघाला, तर सरासरी बाजारभाव 1800 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी निघाले आपल्याला पाहावयास मिळत आहे। उन्हाळ कांद्यासाठी कमीत कमी 1500 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला, जास्तीत जास्त 2701 रुपयेपर्यंत निघाला, तर सरासरी बाजारभाव 1850 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी निघाले आपल्याला पाहावयास मिळत आहे। गोल्टी कांद्यासाठी बाजारभाव कमीत कमी 500 रुपयेपर्यंत निघाला, जास्तीत जास्त 1531 रुपयेपर्यंत निघाला, तर सरासरी बाजारभाव 1000 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल इथे निघाले आपल्याला दिसत आहे। तर मित्रांनो, त्याचे नाशिक जिल्ह्यातील आजचे ताजे कांदा बाजार भाव होतो। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी शेअर करायला विसरू नका। भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये। जय महाराष्ट्र, धन्यवाद।